हॅलो फ्रेंड्स, सॅलड हे सर्वांना खूप आवडतं. टोमॅटो, ककडी, गाजर. तर आजची आपली रेसिपी त्यापासूनच बनणारी म्हणजे कोशिंबीर आहे. कोशिंबीर जर ताटामध्ये नसेल तर आपलं ताट अपूर्ण दिसतं. त्यामुळे चला शिकूया कोशिंबीर. तर कोशिंबीरसाठी एक काकडी घ्यायची आहे, एक गाजर घ्यायचा आहे छोटा, एक टोमॅटो, एक कांदा, थोडीशी कोथिंबीर, मिरची, हिरवी मिरची ऑप्शनल आहे, लाल तिखट पण टाकू शकता. नंतर मीठ, शेंगदाण्याचा कूट, दही आणि साखर. तर हे सर्व मी कट करून घेतलं आहे आणि फक्त गाजर तेवढा किसून घेतला आहे. तर एक बाउल घेऊया, त्यामध्ये कट केलेला कांदा टाकूया, त्यानंतर बारीक कट केलेली काकडी टाकूया त्यामध्ये, नंतर बारीक कट केलेला टोमॅटो ॲड करा त्यामध्ये, किसून घेतलेला गाजर, नंतर हिरवी मिरची ही मोठी मोठी कट करून टाका, जेणेकरून फ्लेवर उतरेल पण ते काढता येईल. नंतर शेंगदाण्याचा कूट, नंतर मीठ आणि कोथिंबीर, साखर आणि मग थोडंसं दही थोडंसंच टाका, कारण जेवताना थोडंसं मिक्सअप करून घ्या. जास्त दही एकाच वेळी टाकलं तर त्याला पाणी सुटेल. तर थोडंसं दही टाका आधी, कारण त्याचे फ्लेवर्स व्यवस्थित मिक्सअप व्हावे म्हणून. तर आपली ही रेसिपी रेडी आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहे. तर थँक्यू फॉर वॉचिंग.